नमस्कार, मी उर्वी पंगत तुमच्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्यावर चिकन कलेजीची रेसिपी शेअर करणार आहे। अगदी झटपट होते, खूप हेल्दी आहे, करायलाही फार सोपी आहे। तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। मालवणी पद्धतीची चिकन कलेजी। आता कलेजी करण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतले आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये कढीपत्ता, हिंग आणि 3 मोठे कांदे घातलेले आहेत। कांदे साधारण गुलाबी झाले की ह्यामध्ये 2 चमचे एवढे आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट टाकली आहे। आता पेस्ट चांगली शिजली की त्यामध्ये मी 2 मोठे चमचे एवढे मालवणी मसाला घातला आहे। पाव चमचा हळद, ह्यामध्ये 1 चमचा एवढं काश्मीरी लाल तिखट घातलं आहे। आता फास्ट गॅसवरच आपल्याला ह्यामध्ये कलेजी ॲड करायची आहे। आता इथे मी अर्धा किलो एवढी कलेजी स्वच्छ 3-4 वेळा धुवून मी इथे घातलेली आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं। आता फास्ट गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आणि पाणी न घालता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी तसंच शिजू द्यायचं। 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता कलेजीला पाणी सुटलेलं आहे। आता ह्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू फास्ट ठेवायची आहे। आता हे चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि त्यामध्ये आता 2 मोठे चमचे एवढा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि जे मालवणी पद्धतीचं वाटप आपण तयार केलेलं आहे ते त्यामध्ये ॲड करायचं आहे। आता ह्यामध्ये जे मालवणी पद्धतीचं वाटप वापरलेलं आहे त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे। लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता। आता वाटण घातल्यावर पुन्हा आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण लावून ते चांगलं शिजू द्यायचं आहे। आता आपल्या इथे मस्त झणझणीत असं मालवणी पद्धतीचं कलेजी मसाला तयार झालेला आहे। आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि भाकरी आणि गरम गरम भातासोबत खायला सुरुवात करायची। जर का तुम्हाला माझी ही कलेजी मसाल्याची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त राहा।